त्यासाठी स्पेशल गिफ्ट आहे. होय. दिस इज फॉर युअर स्पेशल ॲनिव्हर्सरी गिफ्ट. बघू काय आहे ते. या इथं पाहू शकताय तुम्ही एवढं मोठं पार्सल आलेलं आहे. ॲनिव्हर्सरी स्पेशल आहे असं म्हणतायत. तर बघूया आतमध्ये काय आहे काय नाही ते, आणि हे कुणी पाठवलंय. इंटरनॅशनल स्विमिंग झालंय, नॅशनल लेवल गोल्ड मेडलिस्ट आहे. त्यामुळं तुम्ही बिंदास येऊन माझ्याकडनं फ्री स्टाईल, ब्रेस्ट स्ट्रोक, चॅरी स्ट्रोक माझ्याकडनं शिकू शकताय. नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतोय. आणि आत्ता आम्ही इकडे बाहेर कुठे असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर इकडे बघा श्रीचा कॉस्ट्यूम. कुठे जातोय आपण? आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग असणार आहे कारण की आपण आलेलो आहोत श्रीच्या स्विमिंग क्लासच्या इथे. आणि श्री काय म्हणतोय बघा, आज कुणाला पोहायला द्यायचं रे? हा, मोठ्याने सांग, मोठ्याने सगळ्यांना ऐकू दे की. पप्पा अजून ते पप्पांनाच टाकायचंय पाण्यात वडे. त्याला 2-3 दिवस झाले क्लास लावलाय. थोडंसं म्हणजे कमी पाण्यामध्ये तो पोहला अगोदर, त्याला छान वाटलं, पण आत्ता जरा डीप पाण्यात त्याला टाकलं त्यामुळे तो नको म्हणतोय कालपासून. तर बघूया, हे बघा. तर बघू आता कसं काय होतं ते. तिचा माझा प्लॅन ठरलाय. काय करणार आहोत आपण? काय करणार आहोत सांग ना. आम्ही दोघं मिळून पप्पांना पाण्यात ढकलणार आहोत. तर आता चलो. करायचं नाही तर मी येणार नाही. जाऊ. श्री काय करायचं रे माझ्यावर? बापरे, बसली त्याला जरा. आता काय करणार आहेस तू? पहिल्यांदा काय करायचं असतं आणि नंतर तिकडे सांग ना सगळ्यांना. शॉवर घ्यायचं आता श्रीला, आणि त्यानंतर मग पुढची जी काही प्रोसिजर आहे तुम्हाला पाहायला मिळेल. सो स्टे ट्यून्ड. चला. तर हो आणि या आहेत श्रीच्या मॅम. त्या टीच करतात त्याला 2-3 दिवस झालं. आज थोडासा श्री सिरियस आहे, म्हणजे त्याला नको वाटत होतं, पण मी त्याला म्हटलं की नको, 1 दिवस बंक केलंस तर तुला डेली तसंच करावंसं वाटेल. मग आज छोट्या टँकमध्ये तो स्टार्ट करतोय, परत मग तिकडे त्याला शिफ्ट केलं. बघा श्री कसा पोहतोय. हे श्री दाखव रे, पाय मारून दाखव. स्विमिंग चाललेलं आहे. ऑर्डर सगळे इकडे मस्त स्विमिंग करते. पण आहेत ज्यांना कुणाला शिकायची हौस आहे किंवा आवड असते आणि ती मनात राहून गेली असते तर ते इथे करू शकतात स्विमिंग. कारण लेडीजसाठी सुद्धा इथे छानपैकी आहेत. आणि पाहू शकता ते ट्रेनर आहेत आणि सगळे छोटी मुलं आहेत. आणि ते जे पोर्शन आहे ते अगदी लहान मुलांसाठीचं आहे. सो मस्त वाटतं खरं. आणि मुलांना
मुलांना या वयातच भीती मरते ॲक्च्युली. स्टार्टिंगला थोडंसं नको म्हणते, पण सुरुवातीलाच थोडंसं धाडस केलं तर मग ते लाईफ टाईम होऊन जातं. सो स्त्रीचं पण आज होतं की नको नको म्हणून आता करतोय, जरा त्याला छान वाटते. स्टार्टिंगला नकोच म्हणत होता तो, पण आता एन्जॉय करतो, राहू शकतो. Ice in my veins, I've been driving this train. Years in this lane, there's no stopping this flame. Cause I came to मग तू पुढे जातोस रे. हात सरळ हात सरळ हात सरळ. एक नंबर पोहतो की मग असं जाऊ दे हळूहळू. हे मग दादावर जातोस का? दादावर जाऊ दे सर. दादावर जा. दादा दादा रे दादा. ए दादा ह्याला जरा घे ना. घ्या ते सर. शाबास शाबास, व्हेरी गुड व्हेरी गुड. चल पायवर येत नाही तुझा. पाय मार पाय मार. पायवर येत नाही रे तुझा. शाबास शाबास, व्हेरी गुड. येते की तुला पोहायला? किती छान श्री. शाबास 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 शाबास, व्हेरी गुड व्हेरी गुड. छान छान छान. चल पाय मार. मार पाय. पाय मार श्री. शाबास, व्हेरी गुड व्हेरी गुड व्हेरी गुड. श्री तू हरवलंस मॅमला तुझ्या. शाबास शाबास बस बस, किती छान. वाव. शाबास शाबास शाबास. चल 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 चल, सरळ सरळ चल सरळ चल. श्री येते की रे तुला बाळा? स्त्रीला ना मोठ्या टँक मध्ये टाकले आणि तरी सुद्धा मस्तपैकी पोहतोय. स्टार्टिंगला रडला थोडंसं, पण आता मस्ती करतोय. बसायचं नको. आमचा श्री किती छान पोहतोय. एक नंबर. तुला रडतील तुला बघून, मग ती स्त्री पण पोहत नाही मग आम्ही पण पोहणार नाही. असं नाही करायचं बाळा. तू strong आहे ना. या इथे या स्त्रीच्या टीचर आहेत. मॅम तुमचं नाव आणि ऍड्रेस सांगा. माझं नाव महेश्वरी सरनोबत. हां. आयर्नमॅन आहे. ऑस्ट्रेलिया आता केलं मी मार्चमध्ये. मेलबर्नमध्ये होती रेस. मी गेले 17 वर्ष झाले स्विमिंग क्लासेस घेते इथं, आणि लहान मुलं आणि लेडीज यांची क्लासेस घेते. अच्छा. आणि चार्जेस वगैरे जे काही आहे ते कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मॅमचा भेटतो. हो. तुम्ही तिथे जाऊन मॅमना कॉन्टॅक्ट करू शकता आणि मग पर्सनली तुम्ही विचारू शकता की काय चार्जेस आहेत ते. आणि आपल्या ब्लॉगचा रेफरन्स जर दिला तर थोडंसं मॅम तसं कन्सेशन देतील. माझं इंटरनॅशनल स्विमिंग झालं आहे. नॅशनल लेवल गोल्ड मेडलिस्ट आहे. त्यामुळं तुम्ही बिंदास येऊन माझ्याकडनं फ्री स्टाईल, ब्रेस्ट स्ट्रोक, चॅरी स्ट्रोक माझ्याकडनं शिकू शकताय. चलो, मस्त वाटलं मॅम पण खूप कोऑपरेटिव्ह आहेत. कारण स्त्रीला ज्या पद्धतीने ते शिकवतात ते पाहून मस्त वाटतंय की चला आपण बिंदास होऊन मुलांना घालू शकतो क्लासेसला. Ice in my veins, I've been driving this train. Years in this lane, there's no stopping this flame. Cause I came to the game and I changed it to play how I like, rearranged it to my own domain. Yeah, I got what it takes, made lots of mistakes, taking shots, skipping breaks, feeling like
हे बघा श्रीचं स्विमिंग झालेलं आहे आमच्या आणि आता थंडी वाजते श्री आणि झोप येते. थकलास? चलो. आणि सरकार श्रीचा टॉवेल आणायला गेले डिकीत राहिलाय. श्री तुझ्या बघू टॉवेल आमच्या श्रीचा टॉवेल. चला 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 चला. तर झालेली आहे श्रीची स्विमिंग आणि निघालोय आता आम्ही घरी. तर चला आता निघतो. मस्त वाटलं, छान होता एक्सपिरियन्स. मला सुद्धा शिकायचं पण सध्या नाही पॉसिबल होत आहे, थोडंसं बिझी स्केड्यूल आहे. पण मी सुद्धा करणार आहे स्विमिंग. पण बघूया कसं काय वेळेनुसार जमतंय ते. सध्या श्रीचं चाललंय. तर आता आम्ही निघालो घरी आणि चला तर मग चलो श्री जायचं. चल. कसं वाटलं तुला सांग ना, तुझ्या फ्रेंड्सना सांग ना कसं वाटलं. नवीन असल्यामुळे नर्वस आहे ना जरा. चल. तुझ्याकडे आहे ना. हो. अरे अरे लागलं काय तुला? अरे चावी तर माझ्याकडेच होती किडे. चलो चलो. आमची मैना स्कूटी. मग कसं वाटलं चिरंजीवांना पोहताना बघून? भारी, एक नंबर. म्हणजे आठवलं का तुमच्या वेळेस तुम्ही जेव्हा विहिरीत तुम्हाला टाकलं गेलं होतं तेव्हा? मला स्विमिंग पूल हा प्रकार माहित नाही. आम्ही खणीमध्ये विहिरीमध्ये डायरेक्ट उड्या मारायचो आणि भोपळा बांधायच्या अगोदर. मला आठवते माझ्या मामाची मुलगी आशू आणि मला आमच्या अण्णांनी विहिरीत टाकलं होतं. गावकरची विहीर होती आणि तिथं एक असले म्हणून त्यांची विहीर होती, त्या विहिरीमध्ये फेकलं होतं आणि लिटरली आता जीव जातो की काय अशी फिलिंग होती ती. पण आता बुटकळ्या 2-3 खाल्लेल्या आणि त्यानंतर कधी नाव घेतलं नव्हतं मी स्विमिंगचं. ते अद्यापही नाही. इच्छा खूप आहे पण भीती ती होती कायम मनात. तर बघू आता कधीतरी त्या भीतीवर सुद्धा मात करायची आपल्याला. पण शिकून घेतलं पाहिजे आणि लहान मुलांना आवर्जून प्रत्येकाने शिकवावं. आताच ते सोपं जातंय परत मोठं होण्यापेक्षा. आणि लेडीजनी पण प्रत्येकाने शिकून घेतलं पाहिजे. हो, कारण सेफ्टीच्या दृष्टिकोनातून ते खूप गरजेचं सुद्धा आहे. सगळ्या गोष्टी यायलाच हव्यात मुलांना मुलींना दोघांना. सुट्ट्यामध्ये सदुपयोग करायला पाहिजे यावेळेस. ज्यावेळेस शाळेला सुट्ट्या आहेत ना त्यावेळेस असे क्लास वगैरे एक्स्ट्रा ऍक्टिव्हिटीज करून घेतल्या पाहिजे. कीर्तन झालं तुमचं? किंदोरीकर अजून चालू आहे आता कीर्तन. मला पाहून मी नाही श्री. होय. हो. एवढं मोठं पार्सल रे. हे काय आहे? त्यासाठी स्पेशल गिफ्ट आहे. होय. फॉर युअर स्पेशल अॅनिव्हर्सरी गिफ्ट. बघू काय आहे ते. गरमागरम चहा. कारण की बघा आता जरा वातावरण पण वेगळंच आहे, अशी तितकी उष्णता नाहीये. आणि श्रीसाठी इकडे दूध बाजूला काढून ठेवलेलं आहे आणि इकडे आमचा चहा तयार होतोय. कारण एक तर बाहेरून आलोय, दुसरी गोष्ट टाइम पण झालाय थोडा रिफ्रेश व्हायचा. तर म्हटलं चला चहा घेऊया. आणि बरेच जण म्हणतात की ताई तू चहा घेत नव्हतीस एवढं, मग कसं काय आता? तर सध्या डाएटला थोडीशी दांडी आहे. त्याचं कारण असं की वेट खूप जास्त लॉस झालंय, मला गेन करायचं. त्यामुळे स्वीट ऑइली सगळं चाललंय बऱ्यापैकी. मग कधी गेन होतं ते. तर चला चहा करते. सॉरी चहा ओतते आता मी. शिजत आला. आणि ॲनिव्हर्सरी स्पेशल असं छानसं एक पार्सल आलेलं आहे. तर ते कुणाचं आहे किंवा मग त्यामध्ये काय आहे ते मी आज दाखवते. कुणाचं आहे ते मी दुसऱ्या ब्लॉगमध्ये सांगते. तर आज काय आलंय ते खोलून दाखवते. त्यामुळे स्टे ट्यून. चहा घेऊन मग दाखवते. चहा गरमागरम चाय आलेलो. चाय चाय चाय. मला ते ट्रेन मधली आठवण येते. चाय चाय चाय. श्री दूध लेलो. दूध दूध दूध. ए स्विमर. तर या इथं पाहू शकताय तुम्ही एवढं मोठं पार्सल आलेलं आहे. ॲनिव्हर्सरी स्पेशल आहे असं म्हणतायत. तर बघूया आतमध्ये काय आहे काय नाही ते. आणि हे कुणी पाठवलंय हे मी तुम्हाला परत नंतरच्या ब्लॉगमध्ये सांगणार आहे. सध्या तरी आपण हे खोलणार आहोत आणि बघूया काय काय. बघाय किती जड आहे. श्री तुला उचल काय? बघ बरं. उचलत नाही तरी तुला.
अरे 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 शाबास शाबास. ये आता दूध प्यायचं. कशाची ताकद आली तुला एवढी? दुधामुळे आली. त्यामुळे आता दूध पे. चहा घेते आणि मग खोलते. काय दूध पिलास? सर्वांना प्यायला सांग तुझ्या फ्रेंड्सना. श्री, आर यू एक्साइटेड? यस सर. ते कुठून खोलावतेस ना? एवढं पॅकिंग केलं ना जबरदस्त. बापरे, म्हणजे किती वेळ लागणार? डबल पॅकिंग आहे. फायनली जवळपास 15 ते 20 मिनिटांनंतर पॅकेजिंग खोलायला यश आलेलं आहे. श्री, तिकडून वळ तू. जोर लगा के, जोर लगा के. हैशा. ताकद नाही का श्री तुझ्यात? अरे बापरे, लय ताकद आहे कोणाला. आणि इकडे श्री मुळच निघालेला आहे, लक्षात ठेवा. आता बघूया आणखी पॅकेजिंग. मी पण खूप एक्साइटेड आहे बघण्यासाठी. अरे बापरे, सुपर आहे, सुपर. आपला विषय. तर या इथे तुम्हाला दिसत असेल खूप सुंदर सुंदर असे ड्रेसेस आहेत, पण हे ऍक्च्युअल रेग्युलरचे ड्रेस नाही आहेत. आत्ता जो काही अपकमिंग इव्हेंट असणार आहे किंवा जे काही असेल आता पुढे नाही इव्हेंट, तर या इथे तुम्हाला दिसत असतील खूप सारे कपडे आहेत, पण साड्या आहेत की ड्रेसेस आहेत की आणखी काही वेगळं आहे आणि कशासाठी ते आपल्यापर्यंत आलंय या सगळ्या गोष्टी तुम्हाला अपकमिंग जे व्लॉग्स येतील किंवा व्हिडिओज येतील त्यात समजेलच. तर तुर्तास मी बघते कसं काय आहे ते आणि तुम्हाला मग नंतर दाखवते. सो आजचा व्लॉग इथेच थांबवतो, हो की नाही श्री? भेटतो तुम्हाला लवकरच नवीन उद्याच्याच व्लॉग मध्ये. आणि श्रीचा स्विमिंग क्लास तुम्हाला कसा वाटला आणि श्रीची जे चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन्स होते, म्हणजे असतं ना की पहिल्यांदा स्विमिंगला जाताना जे काही असते चेहऱ्यावर रडकपणा, ते तुम्हाला कसं वाटलं ते सांगा. आणि लवकरच भेटत. आता फ्रेश आहे बघा मला. मग अशी काय वाटत होतं रे तुला? काय वाटत होतं? पण आता भीती मेली तुझी आहे ना? आता करू शकतोस हे कळालं ना. चला, तर मग या नोटवरच आजचा हा व्लॉग मी थांबवतो. भेटतो तुम्हाला नवीन व्लॉग सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. शाबास, व्हेरी गुड.